नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण एकदम सिंपल आणि झटपट होणारी ढबू मिरची कशी करायची ते पाहणार आहोत। आणि त्यासाठी मी इथे ढबू मिरची अशा प्रकारे कापून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आणि इथे साहित्य पाहूया। इथे मीठ आहे, घरी बनवलेला गोडा मसाला किंवा काळा तिखट आहे, गरम मसाला आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, एक मिडियम साईजचा टोमॅटो आहे, मिडियम साईजचा कांदा आहे आणि आलं आणि लसणाची पेस्ट आहे। मग चला तर आपण चालू करूया। सर्वप्रथम आपण हे ढबू आपण तेलामध्ये चांगलं भाजून घेणार आहोत। इथे मी आता हे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी हे सगळे ढबू मिरची घालून घेते। आपल्याला तेलामध्ये चांगलं वाफवून घेणार आहोत। आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया आणि हेच झाकून ठेवूया 5 मिनिटांसाठी। चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण ह्याला आणि झाकून ठेवूया म्हणजे ते वाफेल। आणि 5 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत। गॅस मोठा करूया आपला आणि आता आपण स्टफिंगची तयारी करूया। आता मी स्टफिंगसाठी हे सगळं मी एकत्र करणार आहे, टोमॅटो कांदा वगैरे। आता हे आपण सगळं एकत्र केलेलं आहे, कांदा लसूण आणि ह्याला आपण 2 मिनिटं गॅसवर वाफवून घेणार आहोत। आता हे आपले थोडेसे भाजलेत, आपण ह्याला काढून घेणार आहोत। आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत 1-2 मिनिटं। आपल्याला सगळं एकत्र भाजायचं म्हणजे एकत्रची टेस्ट खूप छान येते। कच्चंही वापरू शकतात। आता ह्याच्यामध्ये मी हा मसाला घालून घेते 1 चमचाभर आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित। आणि आपला गॅस बंद करूया आणि हा आपला मसाला स्टफिंग तयार झाला। आता शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत वरून आपण। आता हे आपलं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया, एक 5 मिनिटं याला वाफवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आपला हा स्टफिंगचा मसाला करून तयार आहे। आता हे आपला मसाला जो आहे तो थोडासा गार झालेला आहे, आपण ह्याच्यामध्ये भरणार आहोत। हे आपल्याला हे जास्त गरम मगाशी आपण जास्त भाजलं नाही, आता आणखी ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत आपण। हे अशा पद्धतीने भरून घ्यायचं। हे खूप छान लागतं असं केलं तर। आपलं हे मसाला, हे राहिलेला मसाला आपण वरून घालणार आहोत आणि ह्याच्यावर हे अशा पद्धतीने झाकून घेणार आहोत आपण। आणि याला आणखीन एक 5 मिनिटं वाफवून घेणार आहोत। थोडंसं तेल घालणार आहोत किंवा दुसऱ्या कढईमध्ये जरी घेतलं तरी चालेल। आणि ह्याच्यामध्ये आपण हे भाजून घेणार आहोत आणखीन एक 5 मिनिटं। आणि ह्याला झाकून घेऊया आणि नंतर आपण त्याचा मसाला त्याच्यावर घालू। आता हे आपलं वाफले का पाहून घेऊया। हे आपल्या सगळ्या बाजूंनी वाफलेलं आहे। आता उरलेला मसाला आपण घालून घेऊया। हे अशा पद्धतीने आणखीन एक 5 मिनिटं आपण वाफवून घेऊया। मिक्स नाही करायचं, नाहीतर ते आपल्या स्टफिंगमधला मसाला बाहेर निघू शकतो। अजून एक 5 मिनिटं ठेवून आपण ह्याला सर्व करणार आहोत। गरमागरम ढबू भरवा तयार झालेले आहे। खूप छान आहे, तुम्ही एकदा नक्की घरी करून पहा। त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।